वेलकम टू ब्राउन लाईन मेहंदी आर्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेहंदीच्या प्रॅक्टिससाठी जे वर्कशीट असतात ते कशा पद्धतीने बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला पेन, एक मोठी पट्टी आणि A4 साईजचा असा पेपर लागणार आहे. पहिल्यांदा चारही बाजूने 1-1 सेंटीमीटर जागा सोडून लाईन काढून घ्यायची आहे. एक सेंटीमीटर अशा चारी बाजूने मी खुणा करून घेतल्या आहेत. आता त्याच्यावरून लाईन काढून घेतो. यानंतर पेपरचा सेंटर कुठं आहे ते पाहायचं आहे. इथं सेंटरला मी एक छोटी खूण करते. आता पेपरचे 2 भाग झाले आहेत, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला अशी ही खूण केली तिथून. आता ह्या 2 पार्टमध्ये परत आपल्याला अजून त्याचं सेंटर काढून तिथं खूण करून घ्यायची. तसंच ह्या साईडला पण. आता ह्या ज्या आपण खुणा केल्या आहेत त्याच्यावरून लाईन काढून घ्यायच्या. ही जी आपण खूण केली होती पेनाने त्याच्या दोन्ही साईडने 1-1 लाईन काढून घ्यायची. आपण आता जसे हे उभे 4 कॉलम करून घेतले आहेत तसेच आडवे आपल्याला 3 कॉलम करून घ्यायचे आहेत. जर आपण 4 कॉलम केले तर ते खूप लहान लहान होईल साईज, त्याच्यामुळं 3च कॉलम करायचे.
परत एकदा मी सेंटर काढला पेपरचा. अंदाजे मी अशा इथं खुणा केलेल्या आहेत. इथं खूण केलेली आहे, त्याच्या एका साईडने लाईन काढून घेतली मी आणि त्याच्या समोरून दुसरी लाईन काढत आहे. इथं ही जी खूण दिसत आहे इथंही त्याच पद्धतीनं करायचं आहे. अशा पद्धतीनं मेहंदीच्या प्रॅक्टिससाठी जे वर्कशीट लागणार असतं ते आपलं तयार आहे.